नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला गावरान पद्धतीचं झणझणीत असं डांगर बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा हे देशी उडीद घेतलेले आहेत। अशा प्रकारे घ्यायचे, बारीक असतात, मोठे असतात, पण हे गावठी आहेत बघा, हे गावचे। तर मी ह्याच्या अगोदर पण बघा माझ्याकडे कायम असतं बघा डांगरचं बनवलेलं, तर मी हमेशा बनवत असते। ह्याचं पिठलं पण बनवून खात असते, तर तुम्हाला मी आज करून दाखवते। त्यासाठी तुम्ही असे बारीकच उडीद घ्या, त्यामुळे एक नंबर चव लागते। त्यासाठी बघा मी कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये आता हे उडीद भाजून घेणार आहे। कारण की माझ्याकडे हे अर्धा किलोचं पीठ असल्यामुळे मी तुम्हाला थोडंसं बनवून दाखवते की कशा पद्धतीने करायचं। आता हे गॅस मीडियम आहे, मीडियम गॅसवर एकसारखं हलवून बघा उडीद भाजून घ्यायचे। जर तुम्ही असेच ठेवले तर ते एक साईडने भाजले जातात आणि एक साईडने कच्चे राहतात किंवा जास्त प्रमाणात लाल होतात। जास्त प्रमाणात जर लालसर असं जर डाळ झाली ना तर मग त्याचं डांगर चांगलं लागत नाही। तर आपण हे मीडियम गॅसवर एक 5 मिनिटासाठी भाजून घेऊया। उडीद बघा आपले भाजलेले आहेत। आता हे कढईमधनं काढून ठेवायचे, कारण कढईमध्ये जर तुम्ही ठेवले ना तर जास्त भाजले जातील। एका ताटामध्ये आपण हे काढून घेऊया आणि भाजायला लागले की नाही की असं चटचट चटचट बघा असा आवाज येतो। तर आता हे मी काढून घेते आणि वास असा एकदम छान असा सुटतो। काढून घेतलेले आहेत बघा। आता ह्याला आपण थंड होऊन द्यायचं। थंड झालेलं आहे एकदम, आपल्याला असं हाताला एकदम साधारणसं गरम लागल एवढंच आपल्याला हे गरम ठेवायचे, नाहीतर पूर्ण जरी थंड केलं तरी चालेल। आता पहिलं कसं हे जात्यावर भरडायचे, आता इथं आपल्या इथं जातं नसल्यामुळे आपण हे मिक्सरला करायचं। तर मिक्सरला काय करायचं, जास्त गरम तुम्ही टाकू नका। गरम जर टाकलं ना तर पाणी सुटेल आणि जे आपण ही जी आहे ना उडीद त्याचे टरपल काय निघणार नाहीये। तर आपल्याला हे काय करायचे, बंद चालू करून आपल्याला हे काढून घ्यायचे। मिक्सरला बघा मी फिरवून घेतलेलं आहे, बंद चालू करून फिरवून घेतलेलं आहे। गरम जर केलं ना तर ह्याला पाणी सुटतं आणि ही डाळ जी आपण जी बनवते ना त्याचं सालपाटावरचं निघणार नाहीये। तर त्यासाठी बंद चालू करा आणि एकदम हलकंसं गरम आलं बघा, पूर्ण निघालं ह्याचं। एखादं जर राहिलं तर तसं चालू शकतं। आता ह्याला काय करायचं, पाकडून घ्यायचं। पाकडल्यानंतर बघा डाळ अशी मागं राहते आणि हे असं बघा ते मी थोडं असल्यामुळे ना ह्यात थोडेसे राहतात आणि हे बघा सगळे टरपाल असे पुढे येतात। तर अशा पद्धतीत सगळं काढून घ्यायचं। बघा मी सगळे टरपाल काढून घेतलेले आहेत। ह्यात एखादा असा उडीद राहिलेला आहे तरी चालतो, पूर्ण काय तर ते निघणार नाही थोडं असल्यामुळे। कारण माझ्याकडं ना 1-1.5 किलो पीठ आहे, त्यामुळे मी तुम्हाला हे करून दाखवते थोडंसं। तर अशा पद्धतीने करा। आता हे मी बारीक करून घेते, बारीक करून घेतले। बारीक एकदम बारीक करायचं, बिलकुल ठेवायचं नाही मोठं बघा, एकदम बारीक झालेलं आहे। आता आपण बनवायला घेऊया। तर त्यासाठी बघा वाडगं घेतलेलं आणि एक कांदा बघा असा जास्त बारीक पण कापला नाही आणि जास्त मोठा पण कापला नाही, असा कापायचा जेणेकरून आपण खाताना आपल्या दाताखाली तो आला पाहिजे अशा पद्धतीनं। ह्याच्यामध्ये कोथिंबीर थोडीशी, आपल्याला ह्याच्यामध्ये थोडीशी मिरची पावडर टाकायची, कारण की आपण हिरवी मिरची पण टाकणार आहे आणि मिरची पावडर पण टाकणार आहे। तुम्ही नुसती मिरची पावडर जरी टाकली तरी चालेल, एकदम थोडीशी टाकली कारण मी ह्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकणार आहे आणि चवीनुसार मीठ। आता याच्यामध्ये तुम्ही किती पीठ वापरायचं ते पण सांगते। आता हे मी 4 माणसासाठी करते, तर आपलं हे घरचं पीठ आहे आणि म्हणजे उडीद जी होतं ना ते आपलं गावठी उडीद आहे। तर तुम्ही 3 चमचे जरी टाकलं तरी चालेल। तर बघा हे जे पीठ केलेलं आहे 3-4 चमचे जरी टाकलं तरी चालेल। तर हे मी सगळंच टाकते। 4 माणसासाठी जर केलं ना तर तुम्ही 5 चमचे जरी टाकलं तरी चालेल, चांगलं म्हणजे चवीला एकदम छान लागतं। आता हे पहिलं मिक्स करायचं, व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे। पॅन गरम करत ठेवला आहे, त्याच्यामध्ये आपण ना थोडंसं तेल टाकायचं, जास्त नाही टाकायचं। एक आपण जे जेवतो ना तो चमचा बघा मी अर्धा टाकलेला आहे। चांगलं कडक गरम होऊन देऊया। तेल चांगलं गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये बघा एकदम थोडंसं जिरं टाकते। गॅस एकदम आपला बारीक आहे आणि ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, थोडंसं आलं आणि 6 पाकळ्या लसणाच्या आहेत। आता हे थोडं मिक्स करून घेऊया। तुम्ही ह्यात चिमूटभर हिंग पावडर जरी टाकले तरी चालेल। एक आपण हे चवीसाठी करतोय ना तर हे पण टाकायची गरज नाहीये, तुपामध्ये जरी फोडणी टाकली तरी चालेल। तुम्ही चव वाढवायसाठी मी सांगते हे तुम्हाला करायला। तर मी गॅस बंद करते, कारण तेल पण गरम आहे चांगलं आणि बघा हे भाजलेलं आहे। एकदम आपल्याला असं लाल असं करायचं नाहीये। आता आपण ह्याच्यावर टाकून घेऊया। शक्यतो ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला मी सांगते कच्चच टाकते ती मिरची, कच्ची वगैरे हे असं कच्चच टाकते ती, वरनं तेल टाकते ती आणि मिक्स करते। आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पहिलं मिक्स करून घेऊया, कारण हे जी आपण जे वरून जी फोडणी टाकलेली आहे चवीसाठी हे मी केलेलं आहे। थोडं आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे। एकदम थोडं टाकायचं, एकदम जास्त तुम्ही टाकू नका, कारण जसं हे पीठ ना पाणी शोषून घेईल ना तसं घट्ट बनत जातं, म्हणून थोडं टाकायचं पाणी। आता तुम्हाला दिसताना हे पीठ बघा एवढंसं दिसल, कारण की मी जी घेतलं होतं ना उडद तेवढं सगळ्याचं मी केलेलं आहे। कारण मी आज उडदाचं घुटं केलेलं आहे, माडगं केलेलं आहे प्यायसाठी। थंडीच्या दिवसात खरं चांगलं असतं, पण आता ह्या बरेने थंडी पण नाही आहे, तर अजून पाणी टाकायचं आपण ह्याच्यात। आणि गावठी उडदाच्या पिठाचं करा, उडीद आणून जरा भरडून वगैरे
किंवा असं मिक्सरला बारीक करून त्याचं एक चवच वेगळी लागते. डाळीचं करू नका, विकतच्या डाळीचं एवढं चांगलं लागत नाहीये ते. बघा पाणी टाकल्यानंतर बघा किती झालेलं आहे. काय होतं पाणी वडून घेतं ते. आता हे जे एवढं जर मी सैल जरी केलंय का ना तरी सुद्धा हे जर आपण जेवस्तवर ना घट्ट होऊ शकतं, तर मग परत पण आपण थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं. आता तुमच्या आवडीमध्ये मी सांगते, तुम्हाला जर लाल मिरची पावडर जर टाकायची तर लाल मिरची टाकायची, नाही तर हिरवी मिरची कच्ची टाकली तरी चालते. पण फोडणी करून पण तुम्ही करून बघा, छान लागतं चवीला. ह्यात फक्त मी वेगळं काय केले, फोडणी करून टाकलेली का तर लसणाची चव, थोडंसं आलं, एकदम थोडंसं आलं टाकलं होतं आणि हिरवी मिरची, त्याने एक नंबर लागतं. करून बघा. तर हे खायचं कसं, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, नाचणीची भाकरी, चपातीवर तुम्ही खाऊ शकता. वरण भात जर केला तर त्याच्यावर पण तुम्ही तोंडी लावू शकता. एक नंबर लागतं. करून बघा. रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.